रामटेक जवळील वाहीटोला ते अंबाळापर्यंतचा रस्ता अनेक उणीव पुन्हा तयार करण्यात आल्याने येथे रोज अपघात होत असून मागील 30 दिवसात 6 लोकांचा जीव गेला आहे तर अनेकांना दवाखान्याचे दार पाहण्यास भाग पडलेल्या रोडला दुरुस्ती करण्यासाठी तसेच शासन प्रशासनाला जागृत करण्यासाठी 11 मे रोजी वाईल्ड चॅलेंजर ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष राहुल कोठेकर यांच्या नेतृत्वात बसस्थानक चौक रामटेक येथे दहिबा शिंपून रोडची शांती करण्याचे आंदोलन करण्यात आले. वाईटोला ते अंबाळा मोडपर्यंतचा जीवघेणा रोड याची दुरुस्ती लवकरात लवकर करून लोकांच्या जीवाचा धोका दूर करण्यासाठी वाईटोला रेल्वे क्रॉसिंग जवळील रोड तयार करणे, रोडच्या बाजूला सर्व्हिस रोड तयार झालेला असून त्या रोडाचे मेन रोडामध्ये रूपांतर करून त्याच्या मध्यभागी डिव्हायडर तयार करणे, स्ट्रीट लाईट त्वरित चालू करण्याची मागणी, लंबे हनुमान मंदिर जवळील धामोड त्याच्या दुरुस्तीची मागणी अशा अनेक मागण्या घेऊन 11 मे रोजी आंदोलन करण्यात आले. आंदोलनामध्ये रामटेकचे समाजसेवक श्री ऋषिकेश किंमतकर, अजय मेहरकुळे, अभिषेक डहारे, अजय खेडकरकर, ऋतिक अल्लडवार, सागर धावडे, अमोल गाडवे, अंकित टक्कामोरे, मंथन सरभाऊ, अक्षय घोडाकाडे, चैतन्य सज्जा, रितेश मोहरे, हर्षल देशमुख, सागर मानकर, गौरव नागपुरे, देवा डोंगरे, सोहन चव्हाण, नंदू लोहभरे, अमरदीप मथुरे, रवींद्र जुमडे, ज्ञानेश्वर आखरे, सुनील गजभिये, प्रफुल्ल मेश्राम आदीसह बसस्थानक चौकवरून उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये पोहोचले आणि आपल्या संपूर्ण मागण्यांचे निवेदन वंदना सरवंगपते यांना दिले. मागील 4 वर्षापासून बार्बी कंपनीच्या मार्फत वाहिटोला मनसर ते तुमसरपर्यंतचा हा जो रोड इथे बनवण्यात आलेला आहे, या रोडाच्या जो बांधकाम वाईटोल्यापासून ते अंबाळा मोडपर्यंत जे काम करण्यात आलं आहे त्याच्यामध्ये दोन्ही साईडला सर्व्हिस रोड टाकण्यात आलेले आहे व मुख्य रोडाच्या मध्यभागी कोणत्याही प्रकारचे रेडियम किंवा कोणत्याही प्रकारचे बॅरिकेडिंग करण्यात आलेली नाही आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या ज्या पण काही गाड्या आहेत त्या आमोरासमोर येत असून एक हप्ता दोन हप्त्यानंतर प्रत्येकी वर्षभरापासून मागच्या हा कार्यक्रम चालू आहे की ऍक्सिडेंट होत आहे आणि लोकांचा जीव सुद्धा जात आहे. VKB न्यूज साठी रामटेक येथून रोहन मेहर यांची रिपोर्ट. लव यू दीपिका, बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि.